सगळ्या धर्मांचे लोक एक जाले जाल्यार जातीय दंगल जावपाक शकना। ते खातीर सरकारी पावण्यारय पावलां मारपाक जाय आनी सुजाण नागरिकांनी एकठांय जावपाक जाय। हाका लागून बाबरी मशीद मोडटकीर भिवंडी वाठारात तिसरे फावट दंगल जावपाक शकली ना, अशें महाराष्ट्राचे निवृत्त पोलीस महानिरीक्षक सुरेश खोपडेन सांगले। गोयचो निवृत्त पुलीस अधिकारी उमेश गांवकाराच्या भोवमान सुवाळ्यात तो उलयतालो। भिवंडीत परत जातीय दंगल कित्याक जावपाक शकली ना हाचेर स्वता लेखक आशिल्ल्या खोपडेन पुस्तकच बरयलां। ताचे हस्तुकीं पेडणे नागरीक समितीन घडोवन हाडिल्ल्या नागरीक सत्कार समारंभात निवृत्त पुलीस अधीक्षक उमेश गांवकाराचो सत्कार जालो। जातीय दंगल जावची न्हय म्हणून पुलीस खातें कशें कितें करपाक शकता तें खोपडेन विस्तारान सांगलें। भिवंडीमध्ये मी 70 मोहल्ला कमिट्या केल्या। दलित सवर्ण, हिंदू मुस्लिम, महाराष्ट्रीय परप्रांतीय भांडण होते असे 70 पॉईंट मिळाले। 70 मोहल्ला कमिट्या केल्या। 50 हिंदू 50 मुसलमान, त्याच्यामध्ये सगळ्या घरातील लोकांना प्रतिनिधित्व दिलं होतं। आणि अलीकडं तर जाती धर्माच्या नावामध्ये जेवढं विघटन होत चाललेलं आहे तर ती भविष्याच्या दृष्टीनं खूप धोकादायक गोष्ट आहे। ज्यावेळा बाबरी मशीद पाडली त्यावेळा तणाव वाढला आणि मोहल्ल्यातले लोक एकत्र आले, एक हवालदार बरोबर, आणि ते मोहल्ल्यात गस्त घालू लागले, गुन्हेगाराची माहिती देऊ लागले, शस्त्रांची माहिती देऊ लागले आणि तिथल्या लोकांनी निर्धार केला शांत राखले। त्यामुळे एक मोहल्ला, 2 मोहल्ला, 3 मोहल्ला, 4 मोहल्ला संपूर्ण भिवंडी शहर शांत राहिलं आणि तिथं एकही माणूस मारला गेला नाही। पोटवेंचणुकेचे फाटभुंयेर हो बिनराजकीय स्वरुपाचो भोवमान सुवाळो मांद्र्या जालो। तेन्ना ह्या सुवाळ्याक हेर लोकां वांगडा मांद्रेचे सगळे राजकीय फुडारी हजर आशिल्ले। दयानंद सोपटे, लक्ष्मीकांत पार्सेकार, बाबी बागकार, रमाकांत खलप, सुभाष वेलिंगकार, जीत आरोलकार, सचिन परब अशे सगळेच। ह्या वेळार उलयतना आपणे मडगांवांत जातीय दंगल कशी जावपाक दिली ना ते उमेश गांवकारान सांगलें। लोकांनी धर्मीक आसचें पूण धर्मान जावचें न्हय असो उलो ह्या वेळार गोवा 365चे सल्लागार संपादक संदेश प्रभुदेसायान मारलो। पूर्ण पंचायतीनं ठराव पास करून मला त्यांनी प्रत पाठवली होती। त्याच्यानंतर त्यांनी सरकार 16 पण आयोजित केला होता, पण मी त्यावेळी चतुर्थीच्या काळात फार कडक बंदोबस्त ठेवला जात होता, मी पोहोचू शकलो नव्हतो। तरी पण मला मुद्दाम सांगावंसं वाटतं की माझे मांद्रेचे नागरिक, माझ्या गावचे नागरिक याने नेहमीच मला साथ दिलेली आहे, माझ्या चांगल्या कामाचं कौतुक केलेलं आहे। एकमेकाला मदत केलीच पाहिजे, कारण समाजामध्ये जी विषमता आहे हेच आपल्या विकासाला अडसर आहे। सर, तुमच्या या गोष्टीचं मी अनुकरण केलं। ज्यावेळी मी मडगावला होतो त्यावेळी थोडासा हिंदू मुसलमान दंगल प्रकरण झालं होतं। त्यावेळी मी प्रपोजल मांडला कलेक्टर साहेबांपुढे आणि आम्ही पीस कीपिंग कमिटी, नॉमिनक्लेचर नाव त्याचं बदललं पण पीस कीपिंग कमिटी म्हणून आम्ही स्थापन केली। हे तुमच्या या अनुषंगाने आम्हाला आठवलं। त्याच्यानंतर मी ज्यावेळी मडगावला होतो परत कधी असं प्रकरण घडलेलं नाही आहे, तर ह्याच्यामध्ये किती ताकद आहे हे आपल्या सगळ्यांनी समजून घ्यावं। धार्मिक मनीस आणि धर्मांध मनीस हाजेमध्ये जो फरक आसा तो फरक उमेश म्हाका परफेक्ट कळ्ळा। तो सगळो तांचे कडल्यान आमी मांद्रेकारांनी जर घेत जाल्यार म्हाका आनी त्या गोंयकारांनी जर घेत जाल्यार म्हाका दिसता गोंयच्या भांगर जातलें। मांद्रेच्यान आमचो खबराकार संदीप कामुलकार।